नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला जो चॅप्टर सुरू आहे ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स ह्याच्यामधला आपण 8.5 मधला फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ द फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज हा पॉईंट मागच्या पिरियडमध्ये आपण शाळेमध्ये कॉलेजमध्ये घेतला होता. त्याच्यामधला घेतला होता आपण ट्रेंड्स इन द ॲटॉमिक प्रॉपर्टीज ऑफ द फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज. त्यातली पहिली प्रॉपर्टी घेतली होती ॲटॉमिक अँड आयोनिक रेडिया. ही प्रॉपर्टी आपली लास्ट प्रॉपर्टी आपण घेतलेली होती. त्याच्यानंतरची जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी आहे सेकंड प्रॉपर्टी फिजिकल प्रॉपर्टी ज्याचं नाव आहे आयोनायझेशन एन्थाल्पी. आयोनायझेशन एन्थाल्पी याची डेफिनेशन जी आहे ती आपल्याला 11वीला पिरियॉडिक टेबल ह्या चॅप्टरमध्ये आपण घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपण त्याची डेफिनेशन घेऊयात. पहा डेफिनेशन काय आयोनायझेशन एन्थाल्पीची. द अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड to remove an electron from the valence shell, that is the outermost shell of an isolated gaseous atom, that is known as ionization enthalpy. Ionization enthalpy म्हणजे काय? अमाऊंट ऑफ एनर्जी जी लागते इलेक्ट्रॉन बाहेर काढण्यासाठी व्हॅलेन्स शेलमधनं, कोणत्या ॲटममधनं? आयसोलेटेड गॅसियस ॲटममधनं. त्या एनर्जीला आपण म्हणतो आयोनायझेशन एन्थाल्पीज. द आयोनायझेशन एन्थाल्पीज ऑफ द ट्रान्झिशन मेटल्स they are lie between the S block and P block elements. They are higher than the S block elements and lower than the P block elements. म्हणजे आयोनायझेशन एन्थाल्पी जे आहे ट्रान्झिशन एलिमेंटच्या, कारण हे ट्रान्झिशन एलिमेंट जे आहेत ते एस आणि पी ब्लॉकच्या दरम्यान असल्यामुळे त्यांच्या आयोनायझेशन एन्थाल्पीज ह्यासुद्धा कशा असतात? एस आणि पी ब्लॉकच्या दरम्यान. म्हणजेच त्या हायर असतात एस ब्लॉक एलिमेंट्सपेक्षा आणि लोअर असतात पी ब्लॉक एलिमेंट्सपेक्षा. As we know that ionization enthalpy increases across a period. Ionization हे enthalpy across a period काय होत जाते? increase होत जाते. The first element that is scandium has the low value of ionization enthalpy, but the last element in the first transition series, that is 3D series, that is zinc, has higher value of ionization enthalpy. म्हणजे पिरियडमध्ये अक्रॉस अ पिरियड आयोनायझेशन एन्थाल्पी ही इन्क्रीज होते. म्हणून 3D सिरीजमधला जो पहिला एलिमेंट आहे दॅट इज स्कॅन्डियम, it has the low value of ionization enthalpy, but last element म्हणजे zinc has the higher value of ionization enthalpy. The first, second and third ionization enthalpies of the first transition series elements they are as shown in the following table. परंतु हा टेबल जो आहे, हा टेबल नंबर जो आहे बघा 8.6 ज्याच्यामध्ये आयोनायझेशन एन्थाल्पीच्या व्हॅल्यूज दाखवलेल्या आहेत. तुम्हाला यावर्षी तो टेबल डिलीट झालेला आहे, त्याच्यामुळं हा पॉईंट लिहिताना ह्या टेबलमधल्या व्हॅल्यूज तुम्ही नाही लिहिल्या तरी चालतात, कारण हा टेबल काय झालेला आहे? सिलेबसमधून डिलीट झालेला आहे. त्याच्यानंतर द ॲटम्स ऑफ द या ठिकाणी हा पॉईंट घेतो आपण. ॲज वी मूव्ह अक्रॉस द ट्रान्झिशन सिरीज देर इज द स्लाइट व्हेरिएशन इज ऑब्झर्व्ड इन द सक्सेसिव्ह एन्थाल्पीज, दॅट इज IE1, IE2, IE3 ऑफ दीज एलिमेंट्स. IE1 म्हणजे काय? फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज, जेव्हा पहिला इलेक्ट्रॉन आपण बाहेर काढतो तेव्हाची आयोनायझेशन एन्थाल्पीची व्हॅल्यू, सेकंड इलेक्ट्रॉन काढतो तेव्हाची IE2 आणि थर्ड इलेक्ट्रॉन काढतो तेव्हाची IE3. हा जो ग्राफ आहे हा दिलेला, हा सुद्धा ग्राफ मी तुम्हाला वर्गात सांगितला होता की हा सुद्धा ग्राफ आपल्याला परीक्षेमध्ये एक्सपेक्टेड नाही काढणं, लक्षात. त्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे तो पॉईंट घेऊयात आपण. आता हे जे पॉईंट्स आहेत मी तुम्हाला सांगायला लागले हे थोडेसे एक्स्ट्रा पॉईंट आहेत जे तुम्हाला 3 मार्कांचा जर प्रश्न आला तर तुम्हाला हे लिहिता येतील. द ॲटॉमिक रेडिया अँड न्यूक्लिअर चार्ज ऑफ द ट्रान्झिशन मेटल्स they are lie between those of S and P block elements. They possess smaller atomic radii and higher nuclear charge as compared to those of the S block elements. Hence ionization enthalpy values of transition metals are higher than S block elements. S block elements पेक्षा यांच्या ionization enthalpyच्या व्हॅल्यूज जास्त का असतात हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे. ॲटॉमिक रेडिया अँड न्यूक्लिअर चार्ज ऑफ द ट्रान्झिशन मेटल्स दे आर लाई बिटवीन दोज ऑफ S and P block elements. दे पजेस स्मॉलर ॲटॉमिक रेडिया, त्यांच्या ॲटॉमिक रेडिया स्मॉल असतात आणि हायर न्यूक्लिअर चार्ज असतो ॲज कम्पेअर टू दोज ऑफ द एस ब्लॉक एलिमेंट्स. हेज आयोनायझेशन एन्थाल्पीज व्हॅल्यूज ऑफ ट्रान्झिशन मेटल्स दे आर हायर दॅन द एस ब्लॉक एलिमेंट्स. त्याच्यानंतर लास्ट जो पॉईंट आहे तो आहे द थर्ड ट्रान्झिशन सिरीज ॲटम्स. थर्ड ट्रान्झिशन सिरीजमधले ॲटम जे आहेत त्यांच्यामध्ये फील्ड 4f ऑर्बिटल असतात. थर्ड ट्रान्झिशन सिरीज म्हणजे कोणत्या पिरियडपासून सुरू झालेली आहे? 6th पिरियड, कारण 4th पिरियडमध्ये फर्स्ट ट्रान्झिशन, 5th पिरियडमध्ये सेकंड ट्रान्झिशन आणि 6th पिरियडमध्ये थर्ड ट्रान्झिशन सिरीजमध्ये
फिल्ड 4f ऑर्बिटल्स असतात. 4f ऑर्बिटल शो पुअर शिल्डिंग इफेक्ट ड्यू टू द डिफ्युज्ड शेप. पुअर शिल्डिंग इफेक्ट म्हणजे काय, तर ॲट्रॅक्शन जे आहे ते न्यूक्लियसचं ॲट्रॅक्शन हे 4f मधले जे इलेक्ट्रॉन्स आहेत हे ॲट्रॅक्शन या ठिकाणी ते थांबू शकत नाही. तर बाहेर जे 4fच्या बाहेरचे जे शेल्समधले इलेक्ट्रॉन आहेत त्यांच्यापर्यंत ते ॲट्रॅक्शन न्यूक्लियसचं ॲट्रॅक्शन पोहोचते. त्याच्यामुळं हे त्यांचं शिल्डिंग इफेक्ट जो आहे ह्या 4f ऑर्बिटलचा हा कसा असतो, पुअर शिल्डिंग इफेक्ट असतो ड्यू टू देअर डिफ्युज्ड शेप्स. ॲज अ रिझल्ट ऑफ धिस द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन एक्सपिरियन्स ग्रेटर न्यूक्लिअर अट्रॅक्शन. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणजे 4fच्या बाहेरच्या शेलमध्ये जे असणारे व्हॅलन्स शेलमध्ये असणारे इलेक्ट्रॉन्स आहेत त्यांच्यापर्यंत न्यूक्लिअर चार्ज हा जास्त प्रमाणात पोहोचतो. म्हणून त्यांना म्हणले व्हॅलेन्शियल इलेक्ट्रॉन एक्सपिरियन्स ग्रेटर न्यूक्लिअर अट्रॅक्शन. देअरफॉर ग्रेटर अमाऊंट ऑफ एनर्जी इज रिक्वायर्ड टू आयोनाइज एलिमेंट्स ऑफ द थर्ड ट्रान्झिशन सिरीज. म्हणून ह्या थर्ड ट्रान्झिशन सिरीजमधल्या व्हॅलन्स शेलमधनं इलेक्ट्रॉन बाहेर काढण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त एनर्जी द्यावी लागते आणि तेव्हा ते इलेक्ट्रॉन बाहेर पडतात आणि ते आयोनाइज होतात. हेन्स द आयोनायझेशन एन्थाल्पीज ऑफ थर्ड ट्रान्झिशन सिरीज आर मच हायर दॅन दोज ऑफ द फर्स्ट अँड सेकंड ट्रान्झिशन सिरीज. म्हणून थर्ड ट्रान्झिशन सिरीजच्या आयोनायझेशन एन्थाल्पीच्या व्हॅल्यूज ह्या खूप जास्त असतात फर्स्ट आणि सेकंड ट्रान्झिशन सिरीजपेक्षा. जर याच्यावर प्रश्न आला व्हाय द आयोनायझेशन एन्थाल्पी व्हॅल्यूज ऑफ थर्ड ट्रान्झिशन सिरीज आर मच हायर दॅन दोज ऑफ फर्स्ट अँड सेकंड ट्रान्झिशन सिरीज, तर हे आपल्याला उत्तर त्याचं लिहिता येईल. तर ही झाली सेकंड फिजिकल प्रॉपर्टी आयोनायझेशन एन्थाल्पी. त्याच्यानंतर थर्ड फिजिकल प्रॉपर्टी जी आहे ती आहे मेटॅलिक कॅरेक्टर. मेटॅलिक कॅरेक्टर याच्यामधले जे डी ब्लॉक एलिमेंट्स आहेत ते सगळे मेटल्स आहेत लक्षात. तर लो आयोनायझेशन एन्थाल्पीज अँड व्हॅकंट डी ऑर्बिटल्स इन द आउटरमोस्ट शेल आर रिस्पॉन्सिबल फॉर द मेटॅलिक कॅरेक्टर ऑफ द ट्रान्झिशन एलिमेंट्स. ट्रान्झिशन एलिमेंट्स हे मेटॅलिक कॅरेक्टर का दर्शवतात, तर कारण त्यांच्या आयोनायझेशन एन्थाल्पीच्या व्हॅल्यूज आणि व्हॅकंट डी ऑर्बिटल्समध्ये आउटरमोस्ट शेलमध्ये जे इलेक्ट्रॉन्स असतात they are responsible for the metallic character of the transition elements. These favor the formation of metallic bonds and thus these elements show typical metallic properties. आणि याच्यामुळे काय होते, मेटॅलिक बॉन्ड्स ते तयार करतात आणि त्याच्यामुळं ट्रान्झिशन एलिमेंट्स जे आहेत ते टिपिकल मेटॅलिक प्रॉपर्टीज एक्झिबिट करतात. द हार्ड नेचर ऑफ दीज एलिमेंट्स सजेस्ट द फॉर्मेशन ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड्स. आणि ह्या एलिमेंट्सला आपण किंवा डी ब्लॉकमध्ये जे एलिमेंट्स प्रेझेंट आहेत त्यांना आपण हार्ड मेटल्स म्हणतो. आणि हार्ड नेचर जे आहे ह्या एलिमेंट्सचं ते काय दर्शवते, देर इज अ फॉर्मेशन ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड्स इन देम. म्हणजे त्या एलिमेंट्समध्ये किंवा ते एलिमेंट्स जेव्हा कंपाऊंड्स तयार करतात तेव्हा त्यांच्यामध्ये कोणती बॉन्डिंग तयार करतात, मेटॅलिक बॉन्डसोबतच कोणते बॉन्ड्स असतात, कोव्हॅलंट बॉन्ड्स. दिस इज पॉसिबल ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ अनपेअर्ड n-1d इलेक्ट्रॉन्स इन दीज एलिमेंट्स. नियरली ऑल ट्रान्झिशन एलिमेंट्स किंवा मेटल्स हॅव द सिम्पल हेक्झागोनल क्लोज पॅक्ड म्हणजे SCP, क्युबिक क्लोज पॅक्ड दॅट इज CCP, ऑर बॉडी सेंटर्ड क्युबिक BCC लॅटिसेस विच आर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ट्रू मेटल्स. ट्रू मेटल्ससारखे त्यांचे मेटल्सचे काय असतात, शेप्स असतात. त्यांच्या ट्रान्झिशन मेटल्स हे SCP शेपसुद्धा दाखवतात, त्याच्यानंतर CCP, त्याच्यानंतर BCC म्हणजे त्यांच्या लॅटिसचं स्ट्रक्चर, क्रिस्टल लॅटिस ज्याला म्हणतो ना आपण, त्या क्रिस्टल लॅटिसचे स्ट्रक्चर सॉलिड फॉर्ममध्ये असताना ते ह्या प्रकारे त्यांचे ट्रू मेटल्ससारखे त्यांचे क्रिस्टल लॅटिसेसचे स्ट्रक्चर्स असतात. इन ऑल द ट्रान्झिशन सिरीज द मेल्टिंग पॉईंट्स स्टेडीली इन्क्रीज अप टू द D5 कॉन्फिगरेशन. D5 कॉन्फिगरेशन म्हणजे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. D5 म्हणजे काय, डीचे जे सब ऑर्बिटल्स आहेत 5 त्या प्रत्येक सब ऑर्बिटलमध्ये D5 कॉन्फिगरेशन असल्यामुळे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन असतात. क्रोमियम, मॉलिब्डेनम अँड टंगस्टन, डब्ल्यूला काय म्हणतो आपण, टंगस्टन, शो हायेस्ट मेल्टिंग पॉईंट्स इन देअर रिस्पेक्टिव्ह सिरीज. 3D सिरीजमध्ये क्रोमियम, 4D सिरीजमध्ये मॉलिब्डेनम आणि 5D सिरीजमध्ये टंगस्टन. दे शो द हायेस्ट मेल्टिंग पॉईंट्स इन देअर रिस्पेक्टिव्ह series. Mn and Tc display the anomalous values of melting points. After this, with increasing atomic number, the melting point decreases regularly. जसं जसं पुढे जाऊत आपण ॲटॉमिक नंबर इन्क्रीज जातात तसं मेल्टिंग पॉईंट काय होत जातात, डिक्रीज होत जातात. जर समजा याच्यावर 3 मार्कांचा प्रश्न आला तर तुम्हाला ह्यासुद्धा नोट्स लिहिता येतील पहा.
ह्या नोट्स मी तुम्हाला मेटॅलिक कॅरेक्टरच्या ज्या आहेत ह्याच्या ॲडिशनमध्ये आपल्या पुस्तकात दिलेल्याच्या ॲडिशनमध्ये तर तुम्हाला मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देईन ह्या नोट्स. लक्षात. त्याच्यानंतरची जी प्रॉपर्टी आहे ती आहे मॅग्नेटिक प्रॉपर्टीज. तर मॅग्नेटिक प्रॉपर्टीजमध्ये आपल्याला काय लिहायचं तर हे पॉईंट्स काढलेले आहेत आम्ही मॅग्नेटिक प्रॉपर्टीचे. द कंपाऊंड्स ऑफ ट्रान्झिशन मेटल्स exhibit magnetic properties due to the unpaired electrons present in their atoms or ions. आता याच्यामध्ये कंपाऊंड जे आहे ट्रान्झिशन मेटल्स हे मॅग्नेटिक प्रॉपर्टीज दाखवतात. कशामुळे दाखवतात? ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन देअर ॲटम्स ऑर आयन्स. ऑन द बेसिस ऑफ मॅग्नेटिक प्रॉपर्टीज द ट्रान्झिशन एलिमेंट्स आर क्लासिफाईड इन टू द 3 टाईप्स. मॅग्नेटिक प्रॉपर्टीच्या बेसिसवर आपण ट्रान्झिशन मेटल्सला किंवा ट्रान्झिशन एलिमेंट्सला 3 क्लासमध्ये क्लासिफाय केलेले आहे. नंबर 1 आहे पॅरामॅग्नेटिक, सेकंड आहे डायमॅग्नेटिक आणि थर्ड आहे फेरोमॅग्नेटिक. तर पहिल्यांदा पाहूत आपण पॅरामॅग्नेटिक म्हणजे काय किंवा पॅरामॅग्नेटिक सबस्टन्सेस. द सबस्टन्सेस विच आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स द अप्लाइड मॅग्नेटिक फील्ड आर कॉल्ड ॲज पॅरामॅग्नेटिक सबस्टन्सेस. असे सबस्टन्सेस जे अप्लाइड मॅग्नेटिक फील्डकडे अट्रॅक्ट होतात त्यांना म्हणतो आपण पॅरामॅग्नेटिक सबस्टन्सेस. Due to the presence of unpaired electrons in the n-1d orbitals, most of the transition metal ions and their compounds are paramagnetic. यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन जे आहेत ट्रान्झिशन मेटल्समध्ये n-1d ऑर्बिटलमध्ये मोस्ट ऑफ द ट्रान्झिशन मेटल आयन्स अँड देअर कंपाऊंड्स दे आर पॅरामॅग्नेटिक बिकॉज दे possess the unpaired electrons in the n-1d orbitals. त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल आपण ट्रान्झिशन कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स कंपाऊंड्समध्ये आपण एक्झाम्पल घेतले होते पहा NiCl4 टाइम्स. दिस कॉम्प्लेक्स हॅविंग द 2- चार्ज. दिस कॉम्प्लेक्स Ni इज अ transition element and in this compound it possesses the unpaired electron, therefore it is a paramagnetic. Second example COF6 3- हा सुद्धा एक पॅरामॅग्नेटिक सबस्टन्स आहे ज्याच्यामध्ये कोबाल्ट आपला ट्रान्झिशन एलिमेंट आहे. सेकंड आहे डायमॅग्नेटिक सबस्टन्स. द सबस्टन्सेस विच आर रिपेल्ड बाय मॅग्नेटिक फील्ड. असे सबस्टन्सेस जे मॅग्नेटिक फील्डमध्ये रिपेल्ड होतात दे आर कॉल्ड ॲज डायमॅग्नेटिक सबस्टन्सेस. द ट्रान्झिशन एलिमेंट्स विच हॅव पेअर्ड इलेक्ट्रॉन. कोणते एलिमेंट्स ही प्रॉपर्टी दाखवतात मॅग्नेटिक प्रॉपर्टी ज्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन कसे असतात पेअर्ड इलेक्ट्रॉन are called diamagnetic substances. For example Sc3+, Ti4+, Zn2+, Cu+, etc. These metal ions they are the diamagnetic substances. त्याच्यानंतर थर्ड आहे फेरोमॅग्नेटिक सबस्टन्सेस. द सबस्टन्सेस विच आर अट्रॅक्टेड स्ट्रॉंगली इन मॅग्नेटिक फील्ड. कसे अट्रॅक्ट होतात? स्ट्रॉंगली अट्रॅक्ट होतात. जे वीकली अट्रॅक्ट होतात त्यांना आपण पॅरामॅग्नेटिक सबस्टन्सेस म्हणतो. जे अट्रॅक्ट होत नाहीत त्यांना डायमॅग्नेटिक म्हणतो म्हणजे रिपेल्ड होतात. आणि जे स्ट्रॉंगली अट्रॅक्टेड होतात मॅग्नेटिक फील्डमध्ये त्यांना म्हणतो आपण फेरोमॅग्नेटिक सबस्टन्सेस. द मेटल्स लाईक आयर्न, कोबाल्ट, निकेट दे आर फेरोमॅग्नेटिक. दीज मेटल्स कॅन बी मॅग्नेटाइज्ड. हे मेटल्स नुसते अट्रॅक्ट होत नाहीत स्ट्रॉंगली तर ते काय होतात मॅग्नेटाइज्ड होतात म्हणजे दे ॲक्वायर परमनंट मॅग्नेटिक मोमेंट त्यांच्यामध्ये त्यांना प्राप्त होते. द स्पिन ओनली फॉर्म्युला फॉर मॅग्नेटिक मोमेंट इज हाऊ द मॅग्नेटिक मोमेंट कॅल्क्युलेटेड that is calculated by using the formula spin only formula. That formula is mu is equal to under square root n in bracket n+2 bm means Bohr magneton. The unit of magnetic moment. Where n is number of unpaired electrons, mu is magnetic moment expressed in Bohr magneton, that is Bm. A single unpaired electron has magnetic moment. जर सिंगल अनपेअर्ड इलेक्ट्रॉन असेल एखाद्या सबस्टन्समध्ये तर त्याचं मॅग्नेटिक मोमेंटची व्हॅल्यू असते mu is equal to 1.73 Bohr magneton. By using spin only formula, the number of unpaired electrons in metal complexes can be calculated. स्पिन ओनली फॉर्म्युल्याचा उपयोग करून किती नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स आहेत मेटल कॉम्प्लेक्सेसमध्ये आपण कॅल्क्युलेट करू शकतो. मॅग्नेटिक मोमेंट्स आर डिटरमाइंड एक्सपेरिमेंटली इन सोल्युशन ऑर इन सॉलिड स्टेट
where the central metal is hydrated or bound to the ligands. परत ह्याचा संदर्भ आपल्याला द्यायचा असेल तर परत आपण कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्समध्ये हाऊ दॅट मेटल आयन इज अटॅच टू द लिगँड हे आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामधले आपण मॅग्नेटिक मोमेंटची व्हॅल्यू एक्सपेरिमेंटली सोल्युशनमध्ये किंवा सॉलिड स्टेटमध्ये आपण काढू शकतो. द स्पिन ओनली फॉर्म्युला इज नॉट युजफुल टू कॅल्क्युलेट द मॅग्नेटिक मोमेंट्स ऑफ सेकंड अँड थर्ड ट्रान्झिशन सिरीज एलिमेंट्स. सेकंड आणि थर्ड ट्रान्झिशन एलिमेंट सिरीजमधले जर आपल्याला त्याचे मॅग्नेटिक मोमेंट जर काढायचे असतील तर स्पिन ओनली फॉर्म्युला हा सिम्पल स्पिन ओनली फॉर्म्युला आहे, तो आपल्याला त्या ठिकाणी वापरता येत नाही. नेक्स्ट फिजिकल प्रॉपर्टी आहे ट्रान्झिशन एलिमेंट्सची कलर. अ सबस्टन्स ॲपियर्स कलर्ड इफ इट ॲब्झॉर्ब अ पोर्शन ऑफ व्हिजिबल लाईट. व्हिजिबल लाईट पोर्शनमधनं जर एखाद्या ट्रान्झिशन मेटल कंपाऊंड्सने जर कलर वेवलेंथ एखाद्या कलरचे ॲब्झॉर्ब केल्यानंतर ते सबस्टन्स कलर्ड आपल्याला ॲपियर होतात. द कलर डिपेंड्स अपॉन द वेवलेंथ ऑफ ॲब्सॉर्शन इन द व्हिजिबल रिजन ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या व्हिजिबल रिजनमधनं ज्या वेवलेंथची लाईट ते ॲब्झॉर्ब करतात त्या ॲब्सॉर्शन ऑफ लाईटवर व्हिजिबल रिजनमधल्या त्यांचे कंपाऊंड्सचे कलर्स डिपेंड्स असतात. द आयोनिक अँड कोव्हॅलंट कंपाऊंड्स फॉर्म्ड बाय द ट्रान्झिशन एलिमेंट्स आर कलर्ड. दोन्ही टाईपचे कंपाऊंड आयोनिक आणि कोव्हॅलंट कंपाऊंड्स जे ट्रान्झिशन एलिमेंट्स तयार करतात ते कसे असतात? कलर्ड कंपाऊंड्स. ट्रान्झिशन एलिमेंट्स कंटेन अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स इन देअर डी ऑर्बिटल्स. असे ट्रान्झिशन एलिमेंट ज्यांच्या डी ऑर्बिटलमध्ये अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहेत तेच फक्त कलर्ड कंपाऊंड्स तयार करू शकतात. व्हेन द ॲटम्स आर फ्री ऑर आयसोलेटेड द 5 डी ऑर्बिटल्स आर डिजनरेट or have the same energy. In complexes, the metal ion is surrounded by solvent molecules or ligands. आपण कोऑर्डिनेशन कंपाऊंड्समध्ये पाहिले. द सेंट्रल मेटल कॉम्प्लेक्समध्ये जो सेंट्रल मेटल आयन आहे हा सराउंडेड असतो बाय द सॉल्वंट मॉलिक्युल्स म्हणजे H2O मॉलिक्युल्स किंवा लिगँड्सने. द सराउंडिंग मॉलिक्युल्स अफेक्ट द एनर्जी ऑफ डी ऑर्बिटल्स अँड देअर एनर्जीज आर नो लॉंगर द सेम. We will learn more about in chapter 9. As the principal quantum number of d orbital is the same, the amount of energy required for the transition of electron from one d orbital to another is quite small. आता ह्या ठिकाणी आपल्याला ह्याची डी ऑर्बिटलचे जे 5 सब ऑर्बिटल्स आहेत त्याच्याबद्दलची माहिती इथे दिलेली नाही. पहा, जुन्या पुस्तकात ही डायग्राम दिलेली आहे. तर 5 डी ऑर्बिटल जे आहेत त्यांचे नाव DXY, DYZ, DXZ, DX², Y², DZ² जे आहेत ना, तर ह्या 5 पैकी यांचे परत 2 सबग्रुप असतात. पहिले जे आहेत 3 यांचा एक सबग्रुप असतो, त्याला T2G डी ऑर्बिटल्स म्हणतात. आणि उरलेले जे 2 आहेत DX² Y² DZ² यांचा एक ग्रुप असतो. ह्यांच्या एनर्जीमध्ये थोडासा स्लाईट काय असतो, डिफरन्स असतो. म्हणजे ह्या डी ऑर्बिटलमध्ये जे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहेत ह्यांना एक्साईट होऊन वरच्या डी ऑर्बिटलमध्ये जेव्हा ते जातील तेव्हा काय करतात, काही अमाऊंट ऑफ एनर्जी व्हिजिबल रिजन इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या व्हिजिबल रिजनमधनं ते ॲब्झॉर्ब करतात. म्हणजे त्यांची एनर्जी वाढते आणि ह्या हायर एनर्जी डी ऑर्बिटल्समध्ये ते ऑक्युपाय होतात. पण जेव्हा एनर्जी परत त्यांची कमी होते आणि परत ते काय होतात, काही वेवलेंथ ऑफ एनर्जी बाहेर टाकून ते परत त्यांच्या ओरिजिनल ह्या ग्रुपमध्ये ह्या सेट ऑफ डी ऑर्बिटलमध्ये काय होतात, परत येतात. मग हा बाहेर टाकलेला जो इथून ट्रान्समिट ज्या वेवलेंथची एनर्जी ती बाहेर टाकतील तो कलर त्या कॉम्प्लेक्स कंपाऊंडला प्राप्त होतो. ते पाहूयात आपण खाली. तर ही जी डायग्राम आहे ही समजून सांगण्यासाठी सांगितली तुम्हाला, ही आपल्याला अपेक्षित नाही. तर असे ह्याचे परत 3 आणि 2 असे ग्रुप होतात. या डी ऑर्बिटलमधनं इलेक्ट्रॉन या डी ऑर्बिटलमध्ये जातात व्हिजिबल रेनमधनं एनर्जी ॲब्झॉर्ब करून आणि परत एनर्जी बाहेर टाकून ते परत त्यांच्या ओरिजिनल पोझिशनला येतात. तर या ठिकाणी दिलेलं आहे बघा. ॲज द प्रिन्सिपल क्वांटम नंबर ऑफ डी ऑर्बिटल इज द सेम, द अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड फॉर द ट्रान्झिशन ऑफ इलेक्ट्रॉन फ्रॉम वन डी ऑर्बिटल. आता जी डायग्राम दाखवली नाही, एका डी ऑर्बिटलमधनं दुसऱ्या डी ऑर्बिटलमध्ये त्यांचं ट्रान्झिशन होण्यासाठी आपल्याला काय लागते, काही अमाऊंट ऑफ एनर्जी त्यांना ॲब्झॉर्ब करावं लागते, जी कशी असते, खूप कमी असते.
The small energy required for this transition is available by absorption of radiations having certain wavelength from the visible region. आणि मग ही एनर्जी ते कुठून ॲब्झॉर्ब करतात? विजिबल रिजनमधनं. रिमेनिंग लाईट इज ट्रान्समिटेड अँड द ऑब्झर्वड कलर ऑफ द कंपाऊंड करस्पॉन्ड्स टू द कॉम्प्लिमेंटरी कलर ऑफ द लाईट ॲब्झॉर्ब. रिमेनिंग लाईट काय करतात मग ते काही एनर्जी ॲब्झॉर्ब करून घेतात आणि काही एनर्जी ते मग ट्रान्समिट करतात. अँड द ऑब्झर्वड कलर ऑफ द कंपाऊंड, आणि मग त्या कंपाऊंडचा कलर आपल्याला कशा प्रकारे दिसतो हे कशावर डिपेंड असते? करस्पॉन्डिंग टू द कॉम्प्लिमेंटरी कलर ऑफ द लाईट ॲब्झॉर्ब. कॉम्प्लिमेंटरी म्हणजे त्याच्या विरुद्ध कलर आपल्याला दिसतो. दॅट मीन्स इफ रेड लाईट इज ॲब्झॉर्ब बाय दॅट इलेक्ट्रॉन्स to transit from 1d orbital to another, then the transmitted light contains excess of other colors in the spectrum. In particular, that color is blue. So the compound appears blue in color. म्हणून तो कंपाऊंड आपल्याला कसा दिसतो? ब्ल्यू कलरचा. The ions having no unpaired electrons are colorless. For example, Cu+. याच्यामध्ये इलेक्ट्रॉन कसे असतात? सगळे पेअर्डिंग इलेक्ट्रॉन. कारण कॉपरमध्ये आपण पाहिले इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असते? AR 3D10 4s1. 4s1 मधला जर एक इलेक्ट्रॉन बाहेर पडला तर Cu वर 1+ चार्ज येतो आणि 3Dमध्ये सगळे इलेक्ट्रॉन्स कसे असतात? पेअरिंग इलेक्ट्रॉन. तसंच Ti4+ याच्यामध्ये डी ऑर्बिटलमध्ये इलेक्ट्रॉन नसतातच. लक्षात. टेबल 8.8 इनलिस्ट द कलर्स ऑफ द 3D ट्रान्झिशन मेटल आयन्स. 8.8 हा टेबल दाखवलेला आहे बघा तुम्हाला. स्कँडियम 3+, टिटॅनियम 3+, नंतर क्रोमियम 3+, Mn2+, Mn3+, Fe2+, Fe3+, हे असे इकडे या ठिकाणी आयन्स लिहिलेले आहेत. त्यांचं आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे डी ऑर्बिटलमध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या लिहिलेली आहे. नंतर डी ऑर्बिटल्समध्ये असणाऱ्या अनपेड इलेक्ट्रॉनची संख्या आहे. डी ऑर्बिटल्समध्ये जर इलेक्ट्रॉन्सची संख्या 0 असेल तर ते कोणते कंपाऊंड्स तयार करतात? कलरलेस. 1 असेल तर पर्पल, परत 0 असेल तर कलरलेस. असं या ठिकाणी किती अनपेड इलेक्ट्रॉन आहेत त्याच्यावरून त्यांचे कलर्स या ठिकाणी दिलेले आहेत. याच्यामधले तुम्ही 1-2 एक्झाम्पल्स परीक्षेत लिहिले तरी चालतात. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनमधला जो व्हिजिबल रेंज आहे 400 नॅनोमीटर टू 800 नॅनोमीटर, ह्याच्यामध्ये जे कलर्स कोणत्या कलरची वेवलेंथ ॲब्झॉर्ब केलेली आहे ट्रान्झिशन मेटल आयन्सने, ते कलर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे विजिबल रेंजमध्ये विबजॉर कलर असतो. म्हणजे व्हायलट, इंडिगो, ब्ल्यू, ग्रीन, येल्लो, ऑरेंज आणि रेड. या ठिकाणी इंडिगो कलर तुम्हाला दाखवला नाही. लक्षात. हे 6च कलर्स दाखवलेले आहेत. आता ह्यांची ब्ल्यू कलर जर ॲब्झॉर्ब केला तर किती वेवलेंथ ॲब्झॉर्ब करेल तो ट्रान्झिशन मेटल आयन? 430 नॅनोमीटर. तर या ठिकाणी अशी त्यांची रेंज दाखवलेली आहे. आणि हे जे विजिबल रेंज आहे हे कितीच्या दरम्यान असते? 400 नॅनोमीटर टू 800 नॅनोमीटरच्या दरम्यान. त्याच्यानंतर आहे लेटस सी हाऊ द कलर ऑफ द ट्रान्झिशन मेटल आयन्स डिपेंड्स अपॉन द लिगँड. कोणता लिगँड त्याला अटॅच केलेला आहे अँड जॉमेट्री ऑफ द कॉम्प्लेक्स फॉर्म. लिगँड कसा अटॅच झालेला आहे मेटल आयनला, कोणता लिगँड अटॅच झाला आहे आणि लिगँड अटॅच झाल्यानंतर त्या कॉम्प्लेक्सची जॉमेट्री कशी आहे याच्यावर सुद्धा कलर्स डिपेंड असतात. त्याच्यात एक्झाम्पल दिलेले बघा. फेन कोबाल्ट क्लोराईड CO2+ इज डिझॉल्व्ड इन वॉटर. It forms a pink solution of the complex, that is COH2O6 times, आणि ह्या कॉम्प्लेक्सवर चार्ज आहे 2+, which has octahedral geometry. याची जॉमेट्री कशी आहे? octahedral. But when this solution is treated with concentrated hydrochloric acid, it turns deep blue. परंतु जेव्हा आपण त्याची रिॲक्शन हायड्रोक्लोरिक कॉन्सन्ट्रेटेड HCl सोबत करतो तेव्हा त्याचा कलर कसा होतो? डीप ब्ल्यू. धिस चेंज इज ड्यू टू द फॉर्मेशन ऑफ अनादर कॉम्प्लेक्स. सुरुवातीला हा कॉम्प्लेक्स होता तेव्हा त्याचा कलर कसा होता? ब्ल्यू पिंक सोल्युशन तयार केलं होतं त्याने. पण HCl सोबत रिॲक्शन झाल्यानंतर म्हणजे HCl सोबत म्हणजे Cl- आयनसोबत रिॲक्शन झाल्यानंतर त्याच्यापासून नवीन कॉम्प्लेक्स तयार होतो आणि त्याची जॉमेट्रीसुद्धा काय होते? चेंज होते. म्हणून त्याचा कलरसुद्धा काय होतो? चेंज होतो. धिस चेंज इज ड्यू टू द फॉर्मेशन ऑफ अनादर कॉम्प्लेक्स. हा पहिला कॉम्प्लेक्स झाला ज्याचा कलर कसा आहे? पिंक कलर आहे आणि त्याची जॉमेट्री आहे ऑक्टेहायड्रल. पण जेव्हा HCl सोबत त्याची रिॲक्शन होते HCl मधल्या Cl- आयनसोबत तो रिॲक्ट होतो आणि एक नवीन कॉम्प्लेक्स तयार होतो आणि ह्या कॉम्प्लेक्सची जॉमेट्री पण चेंज होते आणि त्याचा कलर पण चेंज होतो. याचा कलर कसा आहे? डीप ब्ल्यू कलर म्हणजे डार्क ब्ल्यू कलर आहे आणि त्याची जॉमेट्री आहे टेट्राहायड्रल जॉमेट्री.
म्हणजे एखाद्या कॉम्प्लेक्सची जेव्हा आपण केमिकल रिॲक्शन करतो तेव्हा त्याला कोणता लिगॅंड अटॅच आहे. या ठिकाणी कोबाल्टला H2O लिगॅंड अटॅच आहे, या ठिकाणी कोबाल्टला Cl लिगॅंड क्लोराईड आयन अटॅच आहे. म्हणजे लिगॅंड चेंज झाला की त्याचा कलर चेंज होतो आणि त्याची जॉमेट्रीसुद्धा चेंज होते. Thus the color of transition metal ions relates to ट्रान्झिशन मेटल आयन्सला जे कलर प्राप्त होतात किंवा ते कलर्ड कंपाऊंड्स तयार करतात ते कशावर डिपेंड असते. नंबर 1 प्रेझेन्स ऑफ अनपेअर्ड डी इलेक्ट्रॉन. डी ऑर्बिटल्समध्ये प्रेझेंट असणारे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. त्याच्यानंतर डी ट्रान्झिशन. तुम्हाला आत्ता ही डायग्राम दाखवली की नाही, डी ट्रान्झिशन ह्याला म्हणतो आपण. खालच्या डी ऑर्बिटल्समधनं इलेक्ट्रॉन वरच्या डी ऑर्बिटलमध्ये जाणे, ट्रान्झिस्ट होणे, याला म्हणायचं डी ट्रान्झिशन. लक्षात हे जे 5 डी ऑर्बिटल्स आहेत ना, सब ऑर्बिटल्स डी ऑर्बिटल्सचे, त्याचे आपण 2 ग्रुप केलेले, 3 आणि 2. खालच्या डी ऑर्बिटल्समधनं वरच्या डी ऑर्बिटलमध्ये इलेक्ट्रॉन ट्रान्झिस्ट झाल्यामुळं त्यांना कलर प्राप्त होतात, त्यांना म्हणतात डी ट्रान्झिशन म्हणायचं. त्याच्यानंतर नेचर ऑफ लिगॅंड्स अटॅच्ड टू द मेटल आयन. कोणत्या लिगॅंड्स त्या मेटल आयनला अटॅच आहेत. आता आपण एक्झाम्पल पाहिलं का या ठिकाणी आपण पाहिलं होतं की सेंट्रल मेटलला अटॅच असणारे लिगॅंड्स बदलले की त्यांचे कलर्स काय होतात, बदलतात. त्याच्यानंतर चौथी आहे जॉमेट्री ऑफ द कॉम्प्लेक्स. पहिल्यांदा आपण या एक्झाम्पलमध्ये पाहिलं होतं, इथल्या ठिकाणी जॉमेट्री होती ऑक्टाहेड्रल आणि इथं जॉमेट्री झाली टेट्राहेड्रल. म्हणजे कॉम्प्लेक्सचा जॉमेट्री चेंज झाली तरी कलर काय होतो, चेंज होतो. असे हे 4 पॉईंट्स आहेत. एखाद्या वेळेस तुम्हाला हे 4 पॉईंट्स एखाद्या वेळेस विचारतात की ट्रान्झिशन मेटल आयन्सला जे कलर्ड कंपाऊंड्स ते तयार करतात तर त्याचे रिझन्स काय आहेत. तर पहिलं रिझन काय आहे, प्रेझेन्स ऑफ अनपेअर्ड डी इलेक्ट्रॉन्स. सेकंड डी ट्रान्झिशन. थर्ड आहे नेचर ऑफ लिगॅंड्स अटॅच टू द मेटल आयन. आणि चौथा आहे जॉमेट्री ऑफ द कॉम्प्लेक्स फॉर्म्ड बाय द मेटल आयन. त्याच्यानंतरची जी प्रॉपर्टी आहे ती आहे कॅटॅलिटिक प्रॉपर्टीज. तुम्हाला माहिती आहे डी ब्लॉक एलिमेंट्स जे आहेत, बरेचसे डी ब्लॉक एलिमेंट्स आणि त्यांच्यापासून तयार होणारे कंपाऊंड्स हे आपण कॅटॅलिस्ट म्हणून वापरतो, बरोबर आहे. तर या ठिकाणी आपल्याला कॅटॅलिस्टची डेफिनेशन काय करता येईल. कॅटॅलिस्ट आर द compounds which when added to the chemical reaction they increase the rate of that chemical reaction without taking part in it. त्याच्यामध्ये भाग न घेता केमिकल रिॲक्शनमध्ये जे सबस्टन्स किंवा कंपाऊंड्स त्या केमिकल रिॲक्शनचा रेट वाढवतात त्यांना आपण कॅटॅलिस्ट म्हणतो. तर आपल्याला माहिती आहे डी ब्लॉक एलिमेंट्स हे कॅटॅलिटिक प्रॉपर्टीज एक्झिबिट करतात. ट्रान्झिशन मेटल्स अँड देअर कंपाऊंड्स एक्झिबिट द गुड कॅटॅलिटिक प्रॉपर्टीज. दे हॅव प्रूव्हन टू बी गुड होमोजिनियस अँड हेट्रोजिनियस कॅटॅलिस्ट. आता हे टाईप आहेत कॅटॅलिस्टचे, होमोजिनियस आणि हेट्रोजिनियस कॅटॅलिस्ट. ते काय आहेत पुढे येणार आहे त्याचं एक्सप्लेनेशन. पार्टली बिकॉज ऑफ देअर ॲबिलिटी टू पार्टिसिपेट इन डिफरंट ऑक्सिडेशन रिडक्शन स्टेप्स ऑफ द कॅटॅलिटिक रिॲक्शन्स. These steps involve the changes in the oxidation states of these metal ions. Compounds of Fe, CO, Ni, Pd, Pt, Cr, etc. are used as catalysts in a number of chemical reactions. Their compounds enhance the rate of the chemical reaction. Enhance करणे म्हणजे काय, इन्क्रीज करणे. हे कंपाऊंड्स काय करतात, जे कॅटलिस्ट म्हणून ॲक्ट होतात ते काय करतात, केमिकल रिॲक्शनचा रेट इन्हॅन्स करणे म्हणजे इन्क्रीज करणे. इन होमोजिनियस कॅटॅलिसिस रिॲक्शन. आता इथे या ठिकाणी सांगितलं तुम्हाला की कॅटॅलिस्टचे 2 टाईप आहेत, होमोजिनियस कॅटॅलिस्ट अँड हेट्रोजिनियस कॅटॅलिस्ट. तर होमोजिनियस कॅटॅलिसिस काय, ज्या रिॲक्शनमध्ये होमोजिनियस कॅटॅलिस्ट वापरले त्यांना म्हणतो आपण होमोजिनियस कॅटॅलिसिस रिॲक्शन्स. द मेटल आयन्स पार्टिसिपेट बाय फॉर्मिंग अनस्टेबल इंटरमिडिएट्स. ज्या ठिकाणी हे होमोजिनियस कॅटॅलिस्ट वापरलेले असतात केमिकल रिॲक्शनमध्ये त्या ठिकाणी त्या अनस्टेबल इंटरमिडिएट्स तयार करतात आणि नंतर त्या अनस्टेबल इंटरमिडिएट्सचं फायनल आपण प्रॉडक्ट्समध्ये रूपांतर करतो. आणि हेट्रोजिनियस कॅटॅलिसिस रिॲक्शनमध्ये हे जे कॅटॅलिस्ट आहेत दे प्रोव्हाइड द सरफेस फॉर द रिॲक्टंट टू रिॲक्ट. सरफेस एरिया अवेलेबल करून देतात त्या रिॲक्टंट्सला रिॲक्ट होण्यासाठी. असं हे होमोजिनियस आणि हेट्रोजिनियस कॅटॅलिस्टचे वेगवेगळे काम आहेत. पहिल्या होमोजिनियस कॅटॅलिस्टमध्ये ते कॅटॅलिस्ट रिॲक्टंटसोबत रिॲक्ट होतात, इंटरमिडिएट्स तयार करतात आणि नंतर ह्या इंटरमिडिएट्सपासनं ते कॅटॅलिस्ट अलग होतात आणि आपल्याला फायनल प्रॉडक्ट मिळतात. तर हेट्रोजिनियस कॅटॅलिस्टमध्ये काय करतात, कॅटॅलिस्ट हे कॅटॅलिटिक जे म्हणून वापरतो आपण मेटल्स ते प्रोव्हाइड करतात सरफेस एरिया फॉर द रिॲक्टंट्स टू रिॲक्ट.
आता खाली काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत पहा तुम्हाला, टोटल 6 एक्झाम्पल दिलेत. कमीत कमी 2-4 एक्झाम्पल तुम्ही परीक्षेत लिहिणे अपेक्षित आहे. याच्यामध्ये पहिले एक्झाम्पल दिले पहा, MnO2 ॲक्ट्स ॲज अ कॅटलिस्ट फॉर डिकम्पोजिशन ऑफ KClO3 to O2. KClO3चं डिकम्पोजिशन ऑक्सिजनमध्ये करण्यासाठी जो कॅटलिस्ट वापरतात तो MnO2 आहे, ज्याच्यामध्ये आपला डी ब्लॉक एलिमेंट आहे Mn, मॅंगनीज डायऑक्साईड. त्याच्यापासून तयार होणारा हा कंपाऊंड आहे, त्याला आपण कॅटलिस्ट म्हणून वापरतो. KClO3ला काय म्हणतो आपण, पोटॅशियम क्लोरेट. सेकंड एक्झाम्पल, इन मॅन्युफॅक्चर ऑफ अमोनिया बाय हॅबर्स प्रोसेस. हॅबर्स प्रोसेसने जर आपल्याला अमोनिया तयार करायचा असेल, MO आणि Fe ह्या 2 मेटलपासून जो कॅटलिस्ट तयार होतो तो आपण या ठिकाणी वापरतो. MO और Fe दोन्हीपैकी एक, मॉलिब्डेनम किंवा आयर्न, ह्या दोन्हीपैकी एक कॅटलिस्ट आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. COTH दॅट इज द अलॉय इज यूज्ड. कोबाल्ट आणि थोरियम यांचा अलॉय तयार केल्यानंतर तो अलॉय आपण फिशर ट्रॉप्च प्रोसेसमध्ये सिंथेसिस ऑफ गॅसोलिनसाठी त्याला आपण यूज करू शकतो. फाईनली डिवायडेड निकेल, तर आता हे झालेलं आहे तुम्हाला 11वीला. फॉर्म्ड बाय द रिडक्शन ऑफ द हिटेड ऑक्साईड इन हायड्रोजन इज ॲन एक्स्ट्रीमली इफिशियंट कॅटलिस्ट इन हायड्रोजिनेशन ऑफ इथिन टू इथेन. त्याला शॉर्टमध्ये तुम्ही करून लिहू शकता, इन हायड्रोजिनेशन ऑफ इथिन टू इथेन और इथिलीन टू इथेन ॲट 140 डिग्री सेल्सिअस द फायनली डिवायडेड निकेल इज यूज्ड ॲज अ कॅटलिस्ट. या ठिकाणी तुम्ही रिॲक्शनसुद्धा लिहू शकता त्याच्यात. CH2 डबल बॉन्ड CH2 + H2 फायनली डिवायडेड निकेल हिटेड दॅट रिॲक्शन ॲट टेम्परेचर 140 डिग्री सेल्सिअस रिड्यूस इथेन. त्याच्यानंतर 5वा आहे, इन द कॉन्टॅक्ट प्रोसेस ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शन ऑफ सल्फ्युरिक ॲसिड. सल्फ्युरिक ॲसिड तयार करण्यासाठी इंडस्ट्रियल प्रोसेसमध्ये आपण या ठिकाणी सल्फर डायऑक्साईड अँड ऑक्सिजन फ्रॉम द एअर रिॲक्ट रिव्हर्सिबली ओव्हर अ सॉलिड कॅटलिस्ट ऑफ प्लॅटिनाइज्ड ॲस्बेस्टॉस. प्लॅटिनाइज्ड ॲस्बेस्टॉसपासून, ह्या प्लॅटिनाइज्ड ॲस्बेस्टॉस म्हणजे काय, कॅटलिस्ट आहे. SO2 पासून आपल्याला SO3 तयार करताना आपण ह्या कॅटलिस्टचा उपयोग करतो. नंतर कार्बन डायऑक्साईड अँड हायड्रोजन आर फॉर्म्ड बाय द रिॲक्शन ऑफ कार्बन मोनॉक्साईड अँड स्टीम. कार्बन मोनॉक्साईड आणि स्टीमची रिॲक्शन होताना त्याच्यापासून CO2 तयार होतो. ह्या रिॲक्शनमध्ये सुद्धा आपण FeCr म्हणजे आयर्न आणि क्रोमियम पासून बनलेला कॅटलिस्टचा उपयोग करतो. तर अशा प्रकारे हे 5-6 जे एक्झाम्पल दिलेले आहेत, ह्यापैकी तुम्ही कोणतीही 2-4 एक्झाम्पल लिहू शकता. त्याच्यानंतर आहे 7वी प्रॉपर्टी, फॉर्मेशन ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड्स. आता इंटरस्टिशियल कंपाऊंड्स काय असतात, हे स्मॉल ॲटम्स लाईक हायड्रोजन, कार्बन और नायट्रोजन. स्मॉल ॲटम्स का म्हणले यांना, कारण त्यांचे ॲटॉमिक नंबर कमी असतात, म्हणून हायड्रोजन, कार्बन आणि नायट्रोजन यांसारखे जे स्मॉल एलिमेंट्सचे ॲटम्स आहेत, दे आर ट्रॅप्ड इन द इंटरस्टिशियल स्पेसेस विदिन द क्रिस्टल लॅटिस. क्रिस्टल्स तयार होताना, क्रिस्टल लॅटिस तयार होताना जे इंटरस्टिशियल स्पेसेस असतात, त्या इंटरस्टिशियल स्पेसेसमध्ये हे ॲटम्स काय होतात, ऑक्युपाय होतात. आणि हे जे यांच्यापासनं जे कंपाऊंड्स तयार होतात त्यांना म्हणतो आपण इंटरस्टिशियल कंपाऊंड्स. अँड द कंपाऊंड्स फॉर्म दे आर कॉल्ड ॲज इंटरस्टिशियल कंपाऊंड्स. हे इंटरस्टिशियल कंपाऊंड्स काय झाली, डेफिनेशन सुरुवातीपासून. When the small atoms like hydrogen, carbon or nitrogen are trapped in the interstitial spaces within the crystal lattice, the compounds formed are called as interstitial compounds. Sometimes sulfides and oxides are also trapped. कार्बन, हायड्रोजन आणि नायट्रोजनच्या ऐवजी काही वेळेस सल्फाइड्सचे ॲटम्स आणि ऑक्साइड्स म्हणजे ऑक्सिजनचे ॲटम्ससुद्धा क्रिस्टल लॅटिसच्या इंटरस्टिशियल स्पेसेसमध्ये ऑक्युपाय होऊ शकतात. इन द क्रिस्टल लॅटिस ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट्स, स्टील अँड कास्ट आयर्न, दे आर द एक्झाम्पल्स ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड्स ऑफ कार्बन अँड आयर्न. कार्बन आणि आयर्न ह्या म्हणजे आयर्नच्या ॲटम्समध्ये आयर्नचा क्रिस्टल लॅटिस तयार होताना कार्बनचे ॲटम्स, स्मॉल ॲटम्स हे आयर्न ॲटम्सच्या इंटरस्टिशियल स्पेसेसमध्ये ऑक्युपाय होऊन हे आपल्याला 2 इंटरस्टिशियल कंपाऊंड मिळतात, स्टील आणि कास्ट आयर्न. ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ कार्बन द मॅलिबिलिटी अँड डक्टिलिटी ऑफ आयर्न इज रिड्यूस्ड. हा कार्बन त्या ठिकाणी प्रेझेंट असल्यामुळं याची आयर्नची मॅलिबिलिटी आणि डक्टिलिटी काय होते, डिक्रीज होते. व्हेन इट्स टेनॅसिटी इन्क्रीजेस, टेनॅसिटी मात्र काय होते, इन्क्रीज होते. आता याच्यामध्ये काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत पहा आपल्याला इंटरस्टिशियल कंपाऊंड्सचे. प्रॉपर्टीज आहेत. सम प्रॉपर्टीज ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड्स आर ॲज फॉलोज. फर्स्ट, दे आर हार्ड अँड गुड कंडक्टर्स ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. सेकंड, देअर केमिकल प्रॉपर्टीज आर सिमिलर टू द पॅरेंट मेटल. पॅरेंट मेटलसारख्याच त्यांच्या केमिकल प्रॉपर्टीज असतात. देअर मेल्टिंग पॉईंट्स आर हायर दॅन द प्युअर मेटल्स.
समजा प्युअर मेटल आयर्न आहे आणि या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल पाहिलं, आयर्न आणि कार्बन यांच्यापासून तयार होणारा स्टील आहे. तर आयर्नचा मेल्टिंग पॉईंट हा कमी असेल, परंतु स्टीलचा मेल्टिंग पॉईंट हा त्याच्यापेक्षा जास्त असेल, कारण स्टील हा काय आहे, इंटरस्टिशियल कंपाऊंड आहे. देअरफॉर मेल्टिंग पॉईंट ऑफ दॅट स्टील इज हायर दॅन द प्युअर आयर्न. देअर डेन्सिटीज आर लेस दॅन द पॅरेंट मेटल. पॅरेंट मेटलपेक्षा डेन्सिटीज मात्र कशा असतात, कमी असतात. द मेटॅलिक कार्बाइड्स आर केमिकली इनर्ट अँड एक्स्ट्रीमली हार्ड ॲज डायमंड. मेटॅलिक कार्बाइड्स हे केमिकली इनर्ट जरी असले तरी ते एक्स्ट्रीमली हार्ड असतात, जसे डायमंडसारखे. हायड्राइड्स ऑफ ट्रान्झिशन मेटल्स आर यूज्ड ॲज पॉवरफुल रिड्युसिंग एजंट्स. ट्रान्झिशन मेटल्सपासून जे हायड्राइड्स तयार होतात. आता हायड्राइड्स म्हणजे काय, ट्रान्झिशन मेटल्सची हायड्रोजनसोबत रिॲक्शन होऊन तयार होणारे कंपाऊंड्स, त्यांना आपण हायड्राइड्स म्हणतो. हे कशासाठी यूज करतात, दे आर यूज्ड ॲज पॉवरफुल रिड्युसिंग एजंट्स. त्याच्यानंतरची लास्ट प्रॉपर्टी जी आहे ती आहे फॉर्मेशन ऑफ अलॉयज. अलॉयज म्हणजे काय, मेटल्सचं कॉम्बिनेशन, मेटल्स किंवा नॉन मेटल्सचं कॉम्बिनेशन किंवा नॉन मेटलचं कॉम्बिनेशन यांपासून तयार होणारे जे कंपाऊंड्स आहेत त्यांना आपण अलॉय म्हणतो बघा. ट्रान्झिशन मेटल्स फॉर्म अलॉयज वेअर ॲटम्स ऑफ वन मेटल आर डिस्ट्रीब्युटेड रँडमली इन द लॅटिस ऑफ द अनदर मेटल. द मेटल्स विथ सिमिलर ॲटॉमिक रेडियाय अँड सिमिलर प्रॉपर्टीज रेडिली फॉर्म्स द अलॉयज. असे ट्रान्झिशन मेटल्स ज्यांचे ॲटॉमिक रेडियांची साईज सारखी आहे आणि सिमिलर प्रॉपर्टीज आहेत जवळपास त्यांच्या, तर हे काय करतात, रेडिली अलॉयज फॉर्म करतात. अलॉयज आर क्लासिफाईड इंटू फेरस अँड नॉन फेरस. तर अलॉयजचे दोन क्लासमध्ये आपण क्लासिफिकेशन केलेले, दोन टाईपमध्ये, फेरस अलॉयज अँड नॉन फेरस अलॉयज. आता फेरस अलॉयज म्हणजे काय, ज्याच्यामध्ये आयर्न प्रेझेंट आहे असे. फेरस अलॉयज हॅव ॲटम्स ऑफ अदर एलिमेंट्स डिस्ट्रीब्युटेड रँडमली इन ॲटम्स ऑफ द आयर्न इन द मिक्सचर. दुसऱ्या एलिमेंट्सचे ॲटम्स हे आयर्न मेटल ॲटम्समध्ये रँडमली डिस्ट्रीब्युटेड झालेले असतात. ॲज पर्सेंटेज ऑफ आयर्न इज मोर दे आर टर्म्ड फेरस अलॉय. परंतु ॲज कम्पेअर टू द आयर्नच्या कम्पॅरिझनमध्ये जो रँडमली ज्याचे ॲटम्स डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत आयर्नमध्ये, त्याचं पर्सेंटेज कसं असते, त्याच्या ॲटम्सची संख्या खूप कमी असते. म्हणून ह्या अलॉयला आपण काय म्हणतो, फेरस अलॉय, कारण याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण कसं असते, जास्त. फॉर एक्झाम्पल निकेल स्टील, क्रोमियम स्टील, स्टेनलेस स्टील एक्सेट्रा. ऑल स्टील्स हॅव 2% कार्बन. आता याच्यामध्ये आयर्न हा 98% असेल आणि 2% काय असेल याच्यामध्ये, कार्बन आहे. म्हणजे जास्त जो आहे तो आपला आयर्न आहे, म्हणून त्याला फेरस अलॉयज म्हणले. आता नॉन फेरस अलॉयज म्हणजे काय, नॉन फेरस अलॉयज आर फॉर्म्ड बाय मिक्सिंग ॲटम्स ऑफ ट्रान्झिशन मेटल अदर दॅन आयर्न विथ अ नॉन ट्रान्झिशन एलिमेंट. फॉर एक्झाम्पल ब्रास विच इज अन अलॉय ऑफ कॉपर अँड झिंक. कॉपर आणि झिंक, फेरसला सोडून, आयर्नला सोडून ह्या दोघांचं कॉम्बिनेशन झालेलं आहे, कॉपर आणि झिंकचं. फेरस अँड नॉन फेरस अलॉयज आर ऑफ इंडस्ट्रियल इम्पॉर्टन्स. आता ह्याच्यामध्ये झिंक आणि कॉपरमध्ये या ठिकाणी आयर्न आहे का, नाही, याचं मिक्सिंग आहे का, याचं नाही, म्हणून याला काय म्हणले, नॉन फेरस अलॉयज म्हणले. आता युजेस ऑफ अलॉयज काय, तर अलॉयचे युजेस काय पहा. ब्रॉन्झ दॅट इज द अलॉय ऑफ कॉपर अँड टीन. एखाद्याच तुम्हाला याचं कॉम्बिनेशन विचारतात. ब्रॉन्झ म्हणजे कोणकोणत्या दोघांचं मिश्रण आहे, कॉपर आणि टीनचं, म्हणजे Cu अँड Sn. इट इज अ टफ, स्ट्रॉंग अँड corrosion resistant. It is used for making statues, medals and trophies. त्याच्यानंतर सेकंड आहे क्युप्रा निकेल alloy, that is the alloy of copper and nickel. It is used for making machinery parts of the marine ships, boats, for example marine condenser tubes. त्याच्यानंतर स्टेनलेस स्टील झालं आपलं उदाहरण. आता स्टेनलेस स्टील, इट इज यूज्ड इन द कन्स्ट्रक्शन ऑफ आउटर फ्युजलेज ऑफ अल्ट्रा हाय स्पीड एअरक्राफ्ट्स. त्याच्यानंतर निक्रोम, दॅट इज ऑल्सो द अलॉय, अँड अलॉय ऑफ निकेल अँड क्रोमियम. इट इज इन द रेशो 80 to 20%, म्हणजे निकेल 80% आणि क्रोमियम 20% असेल. हॅज बीन डेव्हलप्ड स्पेशली फॉर गॅस टर्बाईन इंजिन्स. त्याच्यानंतर टिटॅनियम अलॉय withstand stress up to high temperatures and are used for ultra high speed flights, fireproof bulkheads and exhaust shrouds. तर असे हे अलॉयजचे काय आहेत, उपयोग आहेत. तर अशा प्रकारे आपलं या फिजिकल प्रॉपर्टीज ट्रान्झिशन एलिमेंट्सच्या संपलेल्या आहेत.